हॅलो फ्रेंड्स, सध्याचं जे वातावरण आहे ढगाळ पाऊस आणि थंडी, त्यासाठी इथे मी एक भन्नाट असा आलेपाक बनवणार आहे। त्यामध्ये मी काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घालून छान असा आलेपाक बनवला आहे। सर्दी, घसा आणि थ्रोट इन्फेक्शनसाठी हा आलेपाक खूपच गुणकारी आहे। इवन हा अजिबात बनवताना बिघडत नाही, त्याच्या वड्याही छान पडतात। इवन तुम्ही तो 6 महिने सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता। आलेपाक न खाता तुम्हाला असं वाटेल की एखादी मिठाईच खात आहे, इतकी छान टेस्ट लागते ह्याची। आपल्या चॅनलला म्हणजेच ए स्क्वेअर फूडला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या। चला तर मग बघूया आलेपाक कसा बनवायचा ते। आलेपाक बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आलं घेतलं आहे। आलं थोडं जाडसर घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये रेषा खूप कमी भेटतील आपल्याला आणि त्या खाताना तोंडात सुद्धा येणार नाहीत। हे आलं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यावरची साल काढून बारीक चिरून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकत आहात, अशा पद्धतीने हे मी चिरून घेतलं आहे। आता हे आल्याचे काप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे। त्यानंतर इथे मी 5 ते 6 काळी मिरी घालत आहे। त्याचबरोबर 5 ते 6 लवंगा घालत आहे आणि 2 ते 3 छोटे तुकडे दालचिनीचे घालत आहे। 2 चमचाभर पाणी घालून ह्याची मी बारीक पेस्ट वाटून घेणार आहे। तुम्ही इथे पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता। एकदम बारीक अशी छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकत आहात, अशा पद्धतीने आपल्याला हे आलं वाटून घ्यायचं आहे। आता ही वाटण केलेली पेस्ट मी बाजूला ठेवत आहे आणि तिथेच एका ताटाला थोडंसं तूप लावून ग्रीजिंग करून घेत आहे। त्याच्यामध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत। तूप हाताने सर्व बाजूला छान पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वड्या ह्याच्यामध्ये पाडू तेव्हा त्या इझिली निघतील। ही प्लेट मी तशीच बाजूला ठेवून देणार आहे। गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे। त्यामध्ये मी इथे 1 चमचाभर तूप घातले आहे। तूप थोडेसे वितळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी आल्याची पेस्ट मी इथे एका वाटीमध्ये भरून घेतली आहे। मेजरमेंटसाठी 1 वाटी गच्च भरून मी इथे आल्याची पेस्ट घेतलेली आहे। आता हे आलं मी 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरती छान परतून घेणार आहे, त्यामुळे त्याचा तिखटपणा थोडासा कमी होऊन जाईल। आता हे छान 3 ते 4 मिनिटांनंतर परतून झालेलं आहे आणि त्याच वाटीने मी इथे 2.5 वाटी साखर घालत आहे। जर तुम्हाला थोडंसं गोड जास्त हवं असेल तर तुम्ही इथे 3 वाट्यासुद्धा घालू शकता साखर, किंवा साखर कमी हवी असेल तर 2 वाट्यांमध्ये सुद्धा तुमचा आलेपाक तयार होऊन जाईल। आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे साखर वितळेपर्यंत। जर तुम्हाला साखरेऐवजी गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गुळाचाही वापर करू शकता। आता हे छान एकत्र झालं आहे। आता ही साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायची आहे, त्यासाठी जवळपास 5 ते 8 मिनिटे लागतात। साखर वितळवताना आपल्याला आधीमध्ये हलवायचं आहे। गॅसची फ्लेम तुम्ही हाय टू मीडियम ठेवू शकता। जवळपास 5 ते 8 मिनिटांनंतर साखर पूर्ण वितळली आहे। आता त्यामध्ये मी 1 वाटी भरून दूध घालणार आहे। इथे तुम्हाला असं वाटेल की आलं आणि गुळामध्ये जर दूध घातलं तर दूध फाटेल, तर तसं बिलकुल काही होत नाही, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका। आता हे हळूवारपणे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे। आता ह्याला एक छान उकळी आणून द्यायची आहे। गॅसची फ्लेम मी हाय टू मीडियम ठेवली होती। ह्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही आलेपाक बनवलात तर तो अजिबात बिघडत नाही आणि सर्दी आणि खोकल्यासाठी ह्याचा खूपच फायदा होऊन जातो। थंडीच्या सीझनमध्ये तर आलेपाक नक्की घरी बनवावा। आता तुम्ही बघू शकत आहात, इथे छान उकळी आली आहे। आता हा आलेपाक आपल्याला जवळपास 30 ते 35 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे। जवळपास 20 ते 25 मिनिटांनी तुम्ही बघू शकत आहात, इथे हे मिश्रण थोडंसं घट्ट होत आहे। गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवली होती आणि आधीमध्ये हलवत होते। आता मी ह्यामध्ये पाव चमचाभर वेलची पूड घालत आहे। वेलची पूड घातल्यामुळे आपल्या आलेपाकाला खूप छान चव येते।
आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं लो फ्लेमवरती हे शिजू द्यायचं आहे। जोपर्यंत हे कढाईपासून सुटत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे। 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकत आहात हे मिश्रण कढाईपासून सुटत आहे, अजिबात कढाईला चिटकत नाहीये। 10 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकत आहात मिश्रण थोडंसं फ्लफी झालं आहे। त्या स्टेजला मी इथे 1 चमचाभर तूप घालत आहे। तूप घातल्यानंतर हे मिश्रण मी छान एकत्र करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकत आहात अजिबात पॅनला हे मिश्रण चिटकत नाहीये आणि ह्याच्यामध्ये तूपही बाजूला सुटत आहे। आता हे परफेक्ट वडी पाडायला तयार झालं आहे मिश्रण। तुम्ही बघू शकत आहात ते भांड्यापासून वेगळं होत आहे। आता ह्या स्टेजला आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत। ग्रेसिंग केलं होतं ताट, त्यामध्ये मी हे सर्व ओतत आहे आणि स्पॅच्युलाच्या हेल्पने हे मिश्रण मी स्प्रेड करून घेत आहे। तुम्हाला हवं असेल तर एखाद्या वाटीला खाली तूप लावून त्याने सुद्धा तुम्ही हे मिश्रण स्प्रेड करू शकता। फक्त 2 मिनिट आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे। आलेपाक थोडासा गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये सुरीने वड्या पाडणार आहोत। जर तो खूपच थंड झाला तर वडी अजिबात पडणार नाही। ही प्रोसेस तुम्हाला थोडी फास्ट करायची आहे। आता मी हे लाइनिंग करून झाल्यानंतर 5 मिनिटं थंड होऊ देणार आहे। आता 5 मिनिटं झालेली आहेत। तर आता मी ज्याच्यावरती लाइनिंग करून घेतलं होतं त्याच्यावरतीच परत एकदा सुरीने काप करणार आहे। आता मी तुम्हाला ह्यातल्या काही वड्या काढून दाखवते। तुम्ही बघू शकत आहात किती इझिली ह्या वड्या निघत आहेत। बघा ह्या वड्या किती छान दिसत आहेत आणि एकदम इझिली तुटत आहेत, अजिबात त्या कडक झालेल्या नाही आहेत। अशा पद्धतीने इम्युनिटी बूस्टर म्हणू शकता किंवा आपल्याला सर्दी खोकला आणि घशासाठी सुद्धा प्रिकॉशन्स म्हणून अशा पद्धतीचा आलेपाक तुम्ही तुमच्या घरात बनवून ठेवू शकता। जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा। तर अशा पद्धतीचा आलेपाक ह्या सीझनमध्ये तुम्ही नक्की बनवा आणि तुम्हाला बनवताना जर काही डिफिकल्टीज येत असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याचा रिप्लाय नक्की देईन। छान असा आलेपाक घरी बनवा आणि हवाबंद डब्यामध्ये 6 महिनेपर्यंत तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही आणि त्याला पाणीसुद्धा सुटत नाही। जर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटून जातील। आपण भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा। थँक्यू, बाय बाय।